श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या संदर्भात अभिजित आबा पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची या निवडणुकीसाठी आज आमची युती झालेली आहे आणि या युतीची घोषणा करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. किती जागा आलो हे सर्व तुम्हाला 26 तारखेनंतर कळेल. आजच्या घडीला आम्ही एकत्र काम करत आहोत. कारखाना सुरू झाला पाहिजे, शेतकऱ्यांची थकीत ऊसबोले मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांना चांगला दर मिळाला पाहिजे, या सर्व गोष्टी नजरेसमोर ठेवून आम्ही ही युती केलेली आहे. कोणत्याही पद प्रतिष्ठेपेक्षा आम्हाला कारखान्याचा दर, शेतकऱ्याची थकीत बिलं आणि भविष्यात शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा आणि हा कारखाना सुस्थितीत चालावा हे महत्त्वाचं आहे आणि या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही युती केली. दुसरे अजून 2 पॅनल असताना अभिजित पाटलांनाच का तुम्ही पाठिंबा दिला, म्हणजे काय असणार कसं? दुसऱ्या दोन्ही पॅनलमधील सर्वजण पहिल्या संचालक मंडळात होते. त्यांच्या विरोधात आम्ही वेळोवेळी आंदोलन केले, त्यांच्यावर RRCची कारवाई दाखल करायला लावलेली आहे. बिलासाठी अनेक वेळा त्यांना आम्ही वैयक्तिक फोन करून सुद्धा शेतकऱ्यांच्या कोविडसारख्या अडचणीत सुद्धा त्यांना पाजर फुटला नाही, शेतकऱ्यांच्या बिलं देऊ शकले नाही. अशा लोकांसोबत युती करणं आमच्या तत्वात बसत नाही. त्यामुळं सांगोला कारखाना चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. 1 महिन्याच्या आत 12 वर्ष कारखाना बंद असताना यांनी सुरू करून दाखवला आणि विठ्ठल कारखाना सुद्धा कशा पद्धतीने चालवणार याचं सर्व नियोजनच आमच्या समोर आबांनी मांडलेलं आहे आणि त्याची सर्व नियोजन तरतूद यांनी करून ठेवलेली आहे. त्यामुळे आम्ही हा आज निर्णय घेतला. त्यांच्याबद्दल विश्वासार्हता नव्हती काय, म्हणजे म्हणून हा निर्णय झाला? नाही, विषय विश्वासार्हतेचा नाही. जी लोक सत्ता असतानाही कारखाना चालवू शकत नाहीत, शेतकऱ्याचं बिल देऊ शकत नाहीत, त्यांच्यासोबत आम्ही कसं जायचं? ज्यांच्या विरोधात आम्ही आंदोलन करतोय, ज्यांच्या विरोधात आम्ही 2 वर्ष झाले बिलासाठी, कामगाराच्या पगारासाठी, तोडणी वाहतूकदारांच्या देण्यासाठी भांडतोय, त्यांच्यासोबत कसं जायचं तुम्ही सांगा. आज शेतकऱ्यांना सावकाराकडे जमिनी घाण टाकावं लागलेली आहेत, ट्रॅक्टर मालकाचे ट्रॅक्टर फायनान्सने ओढून नेलेले आहेत, कामगारांची तर अवस्था तुम्हाला मी सांगायची गरज नाही. त्यामुळं या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवल्या तर आम्हाला एक हा पर्याय योग्य वाटला आणि आम्ही त्यांच्यासोबत आलेलो. पाठीमागच्या वेळेला तुम्ही विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक रोंगे सरांच्या सोबत लढवली. आज तुम्ही बेरजेचं राजकारण म्हणून विठ्ठल सुरभाव म्हणून आबांसोबत आहे. रोंगे सरांशी काय संपर्क आहे? ते आले तर घेऊन येणार? आले तर आनंदच आहे आणि त्यांना सुद्धा आम्ही घेऊन येण्याचा प्रयत्न करू. त्यांचं कायदेशीर काय तर अर्जाच्या बाबतीत वाद सुरू आहे, वर अपील केलेला आहे, त्या धावपळीत ते आहेत, त्यांच्यासोबतही चर्चा करू. कारण आम्ही मिळून निवडणूक लढवलोय. आम्हाला त्यावेळी शेतकऱ्यांनी 7,000 मतं दिलेली आहेत, त्यामुळे तेही आमच्यासोबत असतील.